सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली। अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887 31 66 71 आणि 94 20 20 61 90। सिंधुदुर्ग किल्ल्याचा युनेस्को यादीत समावेश करण्यात आला आहे। सिंधुदुर्ग किल्ला आता जागतिक वारसा स्थळ म्हणून ओळखला जाणार आहे। शिवरायांच्या एकूण 12 किल्ल्यांना युनेस्कोच्या वारसा यादीत स्थान मिळाल्यानं शिवप्रेमींमध्ये आनंदाचं वातावरण आहे। आज जिल्हा प्रशासन आणि शिवप्रेमींनी बंदर जेटी येथे जल्लोष केला आहे। सिंधुदुर्ग किल्ल्यासह रायगड, राजगड, प्रतापगड, शिवनेरी, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी, जिंजी या किल्ल्यांचाही समावेश युनेस्कोच्या यादीत करण्यात आला आहे। हा भारतासाठी विशेषतः महाराष्ट्रासाठी एक अत्यंत अभिमानाचा क्षण आहे। कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीने बांधलेल्या या किल्ल्यांचे सामरिक स्थापत्य आणि सांस्कृतिक महत्त्व आता जागतिक स्तरावरती अधोरेखित झाले आहे। 11 जुलै 2025 रोजी पॅरिसमध्ये झालेल्या जागतिक वारसा समितीच्या 47व्या सत्रात मराठा मिलिटरी लँडस्केप ऑफ इंडिया अंतर्गत सिंधुदुर्ग किल्ल्याचा समावेश करण्यात आला आहे। संयुक्त राष्ट्रांच्या शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संस्थेच्या पॅरिसमध्ये सुरू असलेल्या बैठकीत यासंबंधीच्या प्रस्तावावरती मंजुरीची मोहर उमटली। यानंतर मालवणच्या बंदर जेटी येथे जिल्हा प्रशासन, शिवप्रेमींनी एकत्र येऊन ढोल ताशांच्या गजरात जल्लोष केला। आधी नाव घेणं त्यासाठी म्हणजे आपल्या देशातल्या कोणत्याही वास्तूचं आणि युनेस्कोचे परत प्रकार आहेत, सांस्कृतिक ठेवा, नैसर्गिक ठेवा आणि स्थापत्याचा। त्यामुळे आपल्या देशाच्या वास्तू या प्रत्येक देश हे यावेळी आपण म्हणजे महाराष्ट्र सरकारचं कौतुक आहे। यावेळी युनेस्कोसाठी महत्त्वाची गोष्ट निवडली मराठा आरमार, मराठा स्ट्रक्चर शिवाजी महाराजांच्या काळात आणि 12 होते आणि तामिळनाडूतलं एक, तामिळनाडूतलं एक 12 का तर या किल्ल्यांवरून महाराजांनी आपलं मराठी साम्राज्य किंवा स्वराज्य निर्माण केलं आणि अनेक किल्ले स्वीकारलेले आहेत। त्यामुळे त्या सगळ्यांना मराठी स्थापत्याचा इतिहास एखादी गोष्ट आपल्या यादीत घेतो त्यासाठी प्रचंड अनेक अटी शर्ती असतात। वेगवेगळ्या समित्या त्याचं निरीक्षण करतात आणि हा खरोखर सांस्कृतिक वारसा आहे का, हा ऐतिहासिक वारसा आहे का आणि हा किती प्राचीन आहे या गोष्टी बघून युनेस्को आमच्या ताब्यामध्ये एखादी वाचतोय। आता या सगळ्या गोष्टींवर जेव्हा एखादी युनेस्कोचं ध्येयच काय आहे की जतन, संवर्धन आणि ज्या नामशेष होत चाललेल्या आहेत त्या वास्तूंचं आहे तसं जतन, संवर्धन। एखादा किल्ला जेव्हा अशा प्रकारे युनेस्कोच्या ताब्यात जातो तेव्हा युनेस्को काय करतं तर सगळ्यात महत्त्वाचं पुन्हा त्याचा स्ट्रक्चरल अभ्यास, ऐतिहासिक अभ्यास, त्याच्या जतन संवर्धनाची सगळी कागदपत्र असतील, लिखित मौखिक साधनं असतील, या सगळ्या गोष्टी जमवलं आणि त्याचं आहे तसं जतन संवर्धन आहे तसं वर्षी काही वर्षात खात्री म्हणा की पुन्हा एकदा शिवकालीन किल्ला तुम्हाला दिसतो प्राचीन काळातलं का तर एवढ्या बारीक आज तुम्ही हम्पीला जाऊन बघितलं तर कळेल गेले अनेक वर्ष हम्पीमध्ये जतन संवर्धनाचं काम युनेस्को करतंय, उत्खनन करतंय। आज आपल्या सिंधुदुर्ग किल्ल्यासाठी हे काम महत्वाचं आहे। पर्यटन इथं आहे, पर्यटनासाठी वर्ल्ड हेरिटेज म्हटलं तर अनेक परदेशी पर्यटक येणार, त्यामुळे इकॉनॉमी वाढणार हे निश्चित आहे, पर्यटक येणारच। पण इतिहास संशोधन मला काय वाटतं की कोणत्याही वास्तूच्या जतन संवर्धनात महत्त्वाचा असतो पैसा आणि हा पैसा तर आपल्याला वर्ल्ड बँकेतून येणार आहे कारण युनेस्को तर्फे हा पैसा येणार आहे। कारण आज आपल्या किल्ल्यात आपल्याला अभिमान आहे परंतु मूळ वास्तू शिल्लक नाही आणि त्या मूळ वास्तू तर नकाशाही शिकत नाही, नकाशे आहेत आपल्या परदेशात ते आणण्याचा आम्ही प्रयत्न करतोय। पण त्या मूळ वास्तूचं उत्खनन करणं, त्या दगडांचा अभ्यास करणं, त्या प्रकारचे दगड मिळवणं आणि त्या वास्तू कशाच्या कशा उभारणं हे काम फक्त युनेस्कोच करू शकतो। त्यामुळे खऱ्या अर्थाने इतिहास संशोधनासाठी महत्त्वाची बाब आहे की खऱ्या जतन संवर्धनाचं काम आता किल्ल्याचं होणार आहे।
यापुढे कधीही किल्ल्याची पडझड झाली काय त्यांनी आपल्या आयुष्यात येणार शिवप्रेमी तपश्चर्या वर्षाची फळाला आलेली आहे आणि 1664 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसऱ्या दृष्टीने या ठिकाणी तो किल्ला बांधण्याचा निर्णय घेतला. त्याचा आणखीन एक सार्थक झालेला आहे की तो आपला जतन केला जातो. फक्त प्रेरणोत्सव समितीने महाराष्ट्रातले तमाम शिवप्रेमी तमाम शिवसंघटना यांना प्रचंड आनंद झालेला आहे. कारण ही गेल्या काही वर्षाची आमची धडपड होती. महाराष्ट्रातल्या सगळ्या शिवसंघटना किल्ल्यांवर प्रेम करतात, गडांवर प्रेम करतात, अशा सगळ्या लोकांची तपश्चर्या आज फळासाठी आणि महाराष्ट्रातले 10 जिल्हे 11 जिल्हे आणि युनीचा एक अशी महाराजांची युद्धनीती. पण या युनेस्कोचा विषय असा होता की मराठा लँडस्केप वॉर लँडस्केप आणि त्याच्यामध्ये हे 10 जिल्हे आणि युतीचा पण घेतलेला आहे. कारण ताराराणी जिंजीवरून पण 7 वर्ष राज्य केलेलं आहे. त्यामुळे ही युद्धनीती कशी होती याचा सन्मान याचा आदर हा युनेस्कोने केलेला आहे आणि पर्याय हा भारताचा आदर केलेला आहे. त्यामुळे फक्त महाराष्ट्र नाही तर तमाम भारतवासियांसाठी ही आनंदाची बाब आहे. आपला जिल्हा हा सिंधुदुर्ग किल्ल्यावरनं ओळखला जातो आणि काल फ्रान्समध्ये झालेल्या युनेस्कोच्या परिषदेमध्ये आपल्या जिल्ह्यातले 2 जिल्हे सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग यांचा युनेस्कोच्या यादीमध्ये समावेश झालेला आहे आणि हा अत्यंत आनंदाचा दिवस आमच्या सगळ्यांसाठी आहे. गेले 2 वर्ष सातत्याने या सगळ्या विषयासाठी प्रशासकीय यंत्रणा आणि शिवप्रेमी यासाठी प्रयत्न करत आहेत. ते खरं म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक ओजी भागवत यांनी किल्ल्याला भेट दिली होती 2 वर्षापूर्वी. त्यांना दाखवण्यासाठी जी मॉडेल्स तयार केली होती आपण हीच मॉडेल्स पुढे भविष्यामध्ये युनेस्कोच्या टीमसमोर आपण प्रेझेंटेशन केलं. त्यानंतर एक 7 ते 8 महिन्यांनी झालेला नेव्ही डे असा कार्यक्रम असेल. त्या नेव्ही डेच्या कार्यक्रमाला सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींची या मालवणमध्ये उपस्थिती या सगळ्याचा परिपाठ म्हणून सिंधुदुर्ग किल्ला हा युनेस्कोच्या यादीमध्ये त्याचा समावेश झाला आणि हा आमच्या सगळ्यांसाठी शिवप्रेमींसाठी अत्यंत अभिमानाचा क्षण आहे. आणि यासाठी पाठपुरावा करणारे आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि सांस्कृतिक संस्कृतीचा विशेष उल्लेख करावासा वाटतो. आशिषजी शेलार आहेत की या खात्याचे मंत्री आहेत, त्यांनी या सगळ्या विषयांचा विशेष पाठपुरावा केला. या सगळ्यांचे आभार मानतो आणि लवकरात लवकर या सगळ्या पार्श्वभूमीवर की सन्माननीय मंत्री कॅबिनेट मंत्री आशिषजी शेलार आणि लवकरात लवकर आता त्यांच्याशी बोलताना किल्ल्याला भेट देण्यासाठी ते आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या किल्ल्यावर येणार आहेत आणि त्या वेळेला आणखी याच्यापेक्षा जोरात आम्ही आनंद उत्साह साजरा करतो. धन्यवाद. प्रशासनालाही प्रचंड आनंद आहे आणि त्याचबरोबर आपण इथे पाहतात सर्व सिंधुदुर्गवासीय या घोषणेमुळे खुश आहेत. युनेस्कोच्या यादीमध्ये आपल्या महाराष्ट्रातील 11 किल्ले आणि तामिळनाडूतील जिंजीतील असा 12 किल्ल्यांचा आणि त्यातला विशेष आनंद होतोय की आपला सिंधुदुर्ग पर्यटन जिल्ह्यातील 2ही दुर्ग विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग हे युनेस्कोच्या यादीमध्ये समाविष्ट झालेले आहेत. त्याच्यामुळे सिंधुदुर्गवासियांना खूप आनंद झालेला आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.